Yes, sir. ओके. तर लावण्य लास्ट लेक्चरला आपण बघितलं होतं फ्रिक्शन. आणि फ्रिक्शन मध्ये आपण बघत होतो की व्हाय वी हॅव फ्रिक्शन बिकॉज ऑफ एव्हरी सरफेस नॉट इन अ प्रॉपर पॉलिश फॉर्म. That is in the form of the surface carries some irregularities. Okay. And one surface irregularities are interlocked with other surface irregularities, and these irregularities create a friction. Create a Yes, sir. friction means simply opposite motion, and opposite to the motion called as then friction. And Yes, why sir. we have friction? Due to the rough surface. Okay. And Yes. interlocking between these two surfaces. Okay, read. Yeah, Lavanya. Yes, sir. We see that the friction is caused by the interlocking of irregularities in the two surfaces. It is obvious that the force of friction will increase if the two surfaces are pressed harder. You can experience it by dragging a mat when nobody is sitting on it and when a person is sitting on it. Okay. Then what is difference between then Lavanya? First, the irregularities are interlocked. Okay, and that create the force of friction. And Yes, we will increase the two surfaces are pressed if we pressed harder. Press means if we press means we have press in what is my press Lavanya? sir. To uh, apply force on something. Correct. Example, if you have mat and we simply drag the mat, it is or easy to drag a mat. But if anyone sitting over the mat, then it is a little bit difficult to drag it because the interlocking creates too much compact due to the press. Yes. कळतंय? Yes, sir. म्हणजे कोणतीही गोष्ट हे बघ सिंपल आहे की आता इथे ही इंटरलॉकिंग आहे करेक्ट. आणि या इंटरलॉकिंग वरती आपण पुन्हा एक वेट ठेवणार तर ही इंटरलॉकिंग पुन्हा कशी होणार कॉम्पॅक्ट होणार. काय होणार कॉम्पॅक्ट होणार. Compact. आणि कॉम्पॅक्ट झाल्यामुळे पुन्हा आपल्याला काय तिथे एक्स्ट्रा काय क्रिएट करावं लागणार फोर्स क्रिएट करावं लागणार. म्हणजे Correct. फ्रिक्शन काय होतं प्रेसने इन्क्रीज होतं. ठीक आहे. Yes, sir. प्रेसने म्हणजेच वेटने. Yes, sir. रिकॉल युअर एक्सपिरियन्स. चलो रीड करायचे पुन्हा काही एक्झाम्पल्स आहे तिथे. Yes, sir. Recall your experience when last time you moved a heavy box from one place to another. If you have no such experience, get that experience now. What is easier, to move the box from rest or to move it when it is already in motion? ओके. चलो खाली रीड करायचं पुन्हा. The force required to overcome friction at the instant an object starts moving from rest is a measure of static friction. On the other hand, the force required to keep the object moving with the same speed is a measure of sliding friction. ओके स्टॉप करायचं. मग इथे लावण्य आपल्याकडे टू टाईपचे फ्रिक्शन्स असतात. फर्स्ट टाईप ऑफ फ्रिक्शनला म्हणतो आपण स्टॅटिक फ्रिक्शन. काय म्हणतो स्टॅटिक फ्रिक्शन. Static. आणि सेकंड टाइप्स ऑफ फ्रिक्शन असतो तो फ्रिक्शन ला आपण म्हणतो डायनॅमिक फ्रिक्शन. काय म्हणतो डायनॅमिक फ्रिक्शन किंवा फ्रिक्शन ड्युरिंग दी मोशन. म्हणजे ऑब्जेक्ट जेव्हा मोशन मध्ये असेल तेव्हा त्या फ्रिक्शनला आपण डायनॅमिक किंवा फ्रिक्शन इन मोशन म्हणतो. आणि जेव्हा ऑब्जेक्ट स्टॉप झालेला असेल तेव्हा तिथे कोणतं फ्रिक्शन असतं स्टॅटिक फोर्स स्टॅटिक फ्रिक्शन. करेक्ट. Yes. यस. तर बेसिक डिफरन्स काय आहे दोघांमधला. चलो आपल्याकडे काही इमेजेस गुगल असेल तर बघू आपण. Yes, स्टॅटिक वर्सेस डायनॅमिक फ्रिक्शन. यस. हे बघ इथे तुला एक डायग्राम दिसत असेल लावण्य. दिसतंय का. Yes, sir. यस. डायग्राम मध्ये काय आहे तर ही जी हे बघ ही ऍक्च्युली हा व्हिडिओ ओपन नाही होत आहे. पुन्हा एक डायग्राम चांगला सर्च करू आपण. हे बघ ही जी गर्ल आहे दिसतंय ना इथे छोटस इथे व्हिडिओ गर्ल. Yes, sir. ही गर्ल आहे ती ऑब्जेक्ट रेस्ट मध्ये आणि तिला तिला काय करते पुश करते. काय करते पुश करते. ऍक्च्युली तो ऑब्जेक्ट मूव्ह होत नाहीये रेस्ट मध्ये तरी ती ऑब्जेक्टला काय करते पुश करते. म्हणजे म्हणजे सिच्युएशन अशा प्रकारची की हा ऑब्जेक्ट आहे आणि इथे गर्ल आहे आणि ती काय करते ऑब्जेक्टला पुश करते. पण ऑब्जेक्ट ऍक्च्युली काय आहे रेस्ट मध्ये तो मोशन मध्ये का नाही तरी ती काय करते फोर्स अप्लाय करते. मग
काय होतं ऍक्च्युअली की इथे जो फोर्स अप्लाय होतोय त्यापेक्षा हा फ्रिक्शन फोर्स काय आहे, बिग आहे. म्हणजे फ्रिक्शन फोर्स हा फक्त मोशन मध्ये असतो का, नाही तर ऑब्जेक्ट आपल्या समोर म्हणजे रेस्ट मध्ये असेल तरी तो कॉन्टॅक्ट मध्ये असतो ना अर्थच्या, आहे की नाही इथे कॉन्टॅक्ट. Yes, sir. यस. तर एक ऑब्जेक्ट आहे आपल्या समोर, म्हणजे आपण एक्झाम्पल घेऊ, आपल्या घरामध्ये कबर्ड आहे आणि कबर्ड रेस्ट मध्ये आहे, म्हणजेच तिथे एक फ्रिक्शन फोर्स आहे. कारण तो कबर्ड अर्थच्या कॉन्टॅक्ट मध्ये आहे आणि तिथल्या फोर्स ऑफ फ्रिक्शनला आपण म्हणतो स्टॅटिक फ्रिक्शन. काय म्हणतो आपण, स्टॅटिक Static फ्रिक्शन. friction. हे स्टॅटिक फ्रिक्शन असतं, बेसिकली फोर्स असतो आणि हा क्रिएट का झालेला असतो, बिकॉज द इंटरलॉकिंग ऑफ दी कबर्ड पार्टिकल विथ दी अर्थ पार्टिकल, द कबर्ड सरफेस विथ अर्थ सरफेस, यामुळे हा स्टॅटिक फ्रिक्शन असतो. आणि या स्टॅटिक फ्रिक्शनची स्वतःची काय असते, एक व्हॅल्यू असते. काय असते, एक व्हॅल्यू असते. Value. हे व्हॅल्यू डिपेंड करते कशावरती, केवढा एरिया आहे, केवढा बिग हा अशा प्रकारचा कबर्ड आहे आणि त्याचं वेट किती आहे. कोणत्या फॅक्टर डिपेंड करतो, एरिया ऑफ कॉन्टॅक्ट आणि Area. वेट. ओके. छोटा कबड Yes. असेल आणि त्याचं छोटं मास असेल त्याचं फ्रिक्शन छोटा असेल, मोठा कबड असेल आणि त्याचं वेट जास्त असेल तर फ्रिक्शन जास्त असेल. ठीक आहे. Yes, sir. यस. मग ही गर्ल आहे, ही तिथे काय करते, अप्लाय करते फोर्स, आणि हा जो फोर्स ती गर्ल अप्लाय करते आहे तिच्यापेक्षा हा स्टॅटिक फ्रिक्शन काय आहे, हा स्टॅटिक फ्रिक्शन फोर्स ह्या गर्लने अप्लाय केलेल्या अप्लाइड फोर्स पेक्षा काय आहे, बिग आहे. तर तो ऑब्जेक्ट मूव्ह करणार का, नाही. नाही. मग त्या मुलीला काय अप्लाय करावं लागणार, पुन्हा काय करावं लागणार, पुन्हा एक पर्सन आणावं लागणार, तोही फोर्स क्रिएट करणार, तीही फोर्स क्रिएट करणार. दोघांचा फोर्स हा स्टॅटिक फोर्स पेक्षा काय होणार, जास्त होणार. काय होणार, जास्त होणार. जास्त. दोघांचा फोर्स हा जास्त होणार, तेव्हा तो ऑब्जेक्ट काय करणार, फॉरवर्ड मूव्ह करणार. कळालं. Yes, sir. यस. मग ऑब्जेक्ट मोशन मध्ये आला तर काय होणार, तरीच तिथे फ्रिक्शन काय होणार, कमी होणार का, नाही ऑब्विसली. मग तिथे कोणतं फ्रिक्शन असणार, सेकंड फ्रिक्शन असणार, फ्रिक्शन इन मोशन. कोणतं असणार, फ्रिक्शन इन मोशन. Motion. मग फ्रिक्शन इन मोशन बेसिकली काय असतं, थोडस कमी असतं. काय असतं, कमी असतं स्टॅटिक फ्रिक्शन. एकदा ऑब्जेक्ट मोशन मध्ये आला तर त्याला फ्रिक्शन काय असतो, थोडासा कमी असतो. कळाला कन्सेप्ट. Yes. Yes, sir. मग एक्झाम्पल बघायचं बघ, हे फ्रिक्शन आहे आणि हा अप्लाइड फोर्स आहे. आपण इथे काय करतोय, अप्लाइड फोर्स वाढवतोय बघ. स्टॅटिक फ्रिक्शन इथपर्यंत काय होतं, एवढं स्टॅटिक फ्रिक्शन असतं. जोपर्यंत स्टॅटिक फ्रिक्शनच्या वरती आपला फोर्स जात नाही तोपर्यंत ऑब्जेक्ट मूव्ह करत नाही. आणि एकदा तो ऑब्जेक्ट मोशन मध्ये आला की आपण कमी फ्रिक्शनलाही बघा, आता ऑब्जेक्ट मोशन मध्ये तरी स्टॅटिक फ्रिक्शन पेक्षा कमी फ्रिक्शनला ऑब्जेक्ट मूव्ह करतोय ना, करतोय. Yes. म्हणजे मिनिंग काय लावण्य, टू टाईपचे फ्रिक्शन असतात, स्टॅटिक फ्रिक्शन आणि फ्रिक्शन इन मोशन. स्टॅटिक फ्रिक्शन हा थोडासा बिग फ्रिक्शन असतो आणि एकदा ऑब्जेक्ट मोशन मध्ये आल्यानंतर त्यापेक्षा जो कायनेटिक फ्रिक्शन असतो किंवा डायनॅमिक फ्रिक्शन असतो, दोघेही सेम आहे, कायनेटिक किंवा डायनॅमिक किंवा फ्रिक्शन इन मोशन. कळालं, फ्रिक्शन इन Yes, sir. मोशन ही स्टॅटिक पेक्षा काय असतात, कमी असतात. समजलं. Yes, sir. यस. Yes, sir. म्हणजे कोणताही ऑब्जेक्ट स्टार्ट करायला थोडा हार्ड जातो मूव्ह करायला, पण एकदा तो मूव्ह व्हायला लागला की मग तो कमी फोर्सनेही आपल्याला कंटिन्यू करता येतो. डन. Yes, sir. यस. चलो नेक्स्ट कंटिन्यू करायचं. When the box starts sliding, the contact points on its surface. नेक्स्ट, हा बरोबर, द बॉक्स स्टार्ट स्लाइडिंग. The contact points on its surface do not get enough time to lock into the contact point on the floor. So the sliding friction is slightly smaller than the static friction, and you find it somewhat easier to move the box already in motion than यस. to मग get it started. मग काय कळालं तुला इथे, की जे स्लाइडिंग फ्रिक्शन असतं, स्लाइडिंग म्हणजे ऑब्जेक्ट ऍक्च्युली मोशन मध्ये असेल तर ते स्टॅटिक फ्रिक्शन पेक्षा काय असतं, कमी असतं. बरोबर. Yes. यस. का, कारण त्यांच्यामध्ये इम्पॉर्टंट का झालं हे स्लाइडिंग फ्रिक्शन. म्हणजे स्लाइडिंग फ्रिक्शन म्हणजे काय, तुझ्या बुकमध्ये याला स्लाइडिंग फ्रिक्शन म्हणतात आणि दुसऱ्याला काय म्हणतात, स्टॅटिक फ्रिक्शन. स्टॅटिक फ्रिक्शन म्हणजे जेव्हा ऑब्जेक्ट रेस्ट मध्ये असतो आणि स्लाइडिंग फ्रिक्शन म्हणजे ऑब्जेक्ट जेव्हा मोशन मध्ये असतो. मग फ्रिक्शन ऑफ स्लाइडिंग स्टॅटिक इज ग्रेटर दॅन फ्रिक्शन ऑफ स्लाइडिंग. बरोबर. Yes, sir. हे असं का होतं, कारण ऑब्जेक्ट जेव्हा रेस्ट मध्ये असतो तेव्हा त्यांच्यामध्ये एक प्रॉपर टाइम असतो. काय असतो, प्रॉपर टाइम असतो कशासाठी, इंटरलॉक होण्यासाठी. बरोबर.
Yes, पण sir. जेव्हा ऑब्जेक्ट मोशन मध्ये असतो तेव्हा तो मोशन मध्ये असताना त्यांचा जो सरफेस कॉन्टॅक्ट असतो तिथे प्रॉपर टाइम मिळत नाही. कशासाठी? ते कॉन्टॅक्ट क्रिएट होण्यासाठी, इंटरलॉक होण्यासाठी. बरोबर? Yes. तर Yes, आपण sir. म्हणणार द स्लाइडिंग फ्रिक्शन इज लेस बिकॉज देर इज अ व्हेरी लेस टाइम टू मेक अ इंटरलॉकिंग बिटवीन टू सरफेसेस. देर इज नॉट इनफ टाइम टू मेक अ प्रॉपर कॉन्टॅक्ट और टू मेक अ प्रॉपर इंटरलॉक बिटवीन टू सरफेसेस. आणि प्रॉपर इंटरलॉक नसेल तर फ्रिक्शन काय होणार? कमी होणार. हॅलो लावण्या, Yes, sir. Yes, sir. करताय का फक्त येस होत आहे? No, sir. करते. नेक्स्ट, फ्रिक्शन अननेसेसरी इव्हिल. आता आपण बघतोय की हा स्टुडंट आहे ऍक्च्युली, तो बॉक्सला काय करतोय? पुश करतोय. तर पुश करतोय म्हणजे काय? फ्रिक्शन आपल्याला हा ऑब्जेक्ट तर मला मूव्ह करायचंय ना, काय करायचंय? मूव्ह करायचंय. आणि मला हा फ्रिक्शन फोर्स काय करतोय? अपोज करतोय. तर फ्रिक्शन फोर्स हा ऍक्च्युली इथे चांगला आहे का? नाही. इट इज अपोजिंग फोर्स दॅट सिम्पली इन्क्रीज ओर एफर्ट. आपल्याला एफर्ट काय करावं लागेल किंवा फोर्स जास्त अप्लाय करावा लागणार आहे. तर हा जो फ्रिक्शन Yes. फोर्स असतो इथे आपल्याला लॉस क्रिएट करणार आहे. काय करणार आहे? लॉस क्रिएट करणार आहे. Loss. तर फ्रिक्शन फोर्स अननेसेसरी इव्हिल म्हणजे फ्रिक्शन फोर्स नेसेसरी असतो आणि इव्हिलही असतो. याला म्हणतो काय आपण? फ्रिक्शन फोर्स इज अ नेसेसरी इव्हिल. म्हणजे तो इव्हिल म्हणजे चांगलाही नाहीये आणि तो नेसेसरी आहे. तर चला बघू आपण कशा प्रकारे रीड करायचं. Yes, sir. Recall now some of your experiences. Is it easier to hold a cooler earthen pot or a glass tumbler? Suppose the outer surface of the tumbler is greasy or has a thin layer of cooking oil on it. Would it become easier or more difficult to hold it? Just think. Would it be possible to hold the glass at all if there is no friction? Recall also how difficult it is to move on a wet muddy track or wet marble floor. Can you imagine being able to walk at all if there were no friction? तर सिंपल आहे लावण्य. आपण एक बघतोय, एक एक्सपेरिमेंट करतोय की आपल्या हातामध्ये एक ग्लास ग्लास ऑफ वॉटर आहे. बरोबर? आणि आपण तो Yes, प्रॉपरली होल्ड करतो. काय करतो? होल्ड करतो. होल्ड करतो म्हणजे काय करतो? तर हा ग्लास ऑफ वॉटर आहे आणि याच्यावरती आपला हँड काय करतो? इथून काही फिंगर नाही, इथून काही फिंगर फोर्स अप्लाय करतात. करतात ना? yes, sir. फोर्स अप्लाय करतात आणि त्याला काय करतात? ग्रिप करतात. मग इथे काय होणार की इथे आपला जो हँड आहे म्हणजे आपला हे जे ग्लास आहे आणि आपले हे हँडचे हे काय आहे? अशा प्रकारे फिंगर आहे. कन्सिडर करायचे फिंगर आहेत. ते फिंगर आणि जो ऍक्च्युली सरफेस आहे यांच्यामध्ये इंटरलॉक होतो. काय होतो? इंटरलॉक. Interlock. ठीक आहे. आणि या इंटरलॉक मुळे Yes, आपण एक्झॅक्टली तो काय करतो? ग्लास वगैरे जे काही ते होल्ड करतो. आता इथे सिंपल असं झालं की हा जो इंटरलॉक आहे इथे आपल्या हाताला ऑइल वगैरे होतं. काय होतं? ऑइल वगैरे होतं. मग आपल्याला माहिती ऑइल असेल तर तो इंटरलॉक मध्ये फिल्म क्रिएट करणार. काय करणार? फिल्म क्रिएट करणार. आणि फिल्म क्रिएट झाल्यानंतर आपले जे फिंगर्स आहेत ते तिथून काय होणार? स्लाइड होणार. काय होणार? स्लाइड होणार. slide. मग आपण Yes, प्रॉपरली त्याला ग्लासला होल्ड करणार का? नाही. ऑइली हँड प्रॉपरली एक ग्लासला होल्ड करू शकत नाही. no. म्हणजेच फ्रिक्शन कुठे इम्पॉर्टंट आहे? तर फ्रिक्शन होल्डिंग ग्लासला किंवा एक मडी रोड आहे तिथे आपल्याला रन काय करायचं? वॉक करायचं आहे. आणि आपले जे शूज आहेत किंवा आपले जे लेग्स आहेत त्याच्यामध्ये आणि त्या कॉन्टॅक्ट जो सरफेस मध्ये प्रॉपर नसेल तर आपण तिथून काय होऊ? स्लाइड होऊ. काय होऊ? Slide. कारण तिथे मडी Slide. सरफेस कसं आहे तिथे कॉन्टॅक्ट प्रॉपर होत नाही. तर फ्रिक्शन Yes, इम्पॉर्टंट आहे आपल्याला वॉक करण्यासाठी. फ्रिक्शन इम्पॉर्टंट आहे काही गोष्ट होल्ड करण्यासाठी हातामध्ये. बरोबर? yes, sir. तर प्रॉपर म्हणजे ओव्हरऑल फ्रिक्शन हे आपल्याला लॉस मेकिंग नाहीये. इम्पॉर्टंट थिंग्स आहेत की जिथे आपल्याला फ्रिक्शन लागणार तिथे लागणार. सिंपल आहे. आपण जेव्हा हे बघ आता तुझ्या हातामध्ये मोबाईल असेल किंवा कोणती गोष्ट असेल तर ती जेवढी स्लिपरी असेल तर तो हातातनं स्लाइड होईल की नाही? होईल. Yes, sir. तर सिंपल आहे. कंपनी काय करणार की अशा प्रकारे तिथे वर्किंग करतं की तो जो सरफेस असेल तो थोडा ग्लॉसी पेक्षा ना असा मॅटी असतो, टेक्स्चरचा असतो. म्हणजे त्याच्याने काय होतं? प्रॉपरली आपला हात काय करतो? त्याला होल्ड करतो. Interlock. नेक्स्ट. You could not write with pen or pencil if there were no friction. When your teacher is writing with chalk on the blackboard, its rough surface rubs off some chalk particles which stick to the blackboard. Could it happen if there were no friction between the chalk and the board?
हे बघ लावण्य सिंपल आहे की तुझ्या हातामध्ये जो पेन असतो, तर माझ्या माहितीप्रमाणे हा पेन असतो आणि पेनचा जो ग्रीप असतो तो रबरचा असतो. Yes, sir. तो प्लास्टिकचा नसतो. का? प्लास्टिकचा ग्रीप हा पॉलिश असतो आणि त्यामध्ये आपल्या बोटांमध्ये प्रॉपर फ्रिक्शन होत नाही. स्टॅटिक फ्रिक्शन म्हणतो ना आपण, तर स्टॅटिक फ्रिक्शन Yes, होत sir. नाही आणि आपण त्याला ग्रीप करू शकत नाही. मग इथे असा सरफेस असतो होल्ड करायला की त्यामध्ये आपल्या फिंगरमध्ये प्रॉपरली काय होईल, इंटरलॉक होईल आणि फ्रिक्शन होईल. जेवढं चांगलं फ्रिक्शन तेवढं आपला पेनचं चांगला ग्रीप, म्हणजे तेवढं चांगला हँडरायटिंग. किंवा एक Yes, सिंपल एक्झाम्पल की बोर्ड टू टाईपचे बघितले असतील. एक ब्लॅक बोर्ड असतो जो नॉर्मली टीचर युज करतो आणि एक पॉलिश बोर्ड असतो त्यावरती आपण इंक पेन युज करतो, बरोबर ना? yes, sir. आता तू असं आपण कन्सिडर केलं की हे जे ब्लॅक बोर्ड आहे त्यावर तो चॉक आहे, तो कोणत्या प्रिन्सिपलवरती काम करतो? फ्रिक्शन. जर चॉकचं फ्रिक्शन बोर्ड सोबत चांगलं झालं, म्हणजे जो बोर्ड आहे तोही रफ असायला पाहिजे आणि चॉक तर ऑब्व्हियसली रफ असतो. जेव्हा दोघंही सरफेस एकमेकावरती काय करतात, फ्रिक्शन क्रिएट करतात, तेव्हाच तिथे काय होतं, रायटिंग होतं. Yes, sir. ओके. पण आपण कन्सिडर केलं की चला हे प्रिन्सिपल चुकीचं आहे, तर मग आपण त्या चॉकला काय करायचं, जो इंक बोर्ड आहे जो एकदम पॉलिश आहे त्यावरती रन करायचं. मग तुला काय वाटतं इथे रायटिंग होणार आहे चॉकने? No, sir. नो. का? कारण तो जो पॉलिश सरफेस आहे त्याच्यामध्ये आणि ते चॉकच्या पार्टिकल मध्ये कुठेही फ्रिक्शन नाही होणार, इंटरलॉकिंग नाही होणार आणि इंटरलॉक झाल्यामुळे तिथले जे चॉकचे पार्टिकल आहेत ते त्या बोर्डला स्टिक नाही होणार. Yes, sir. तर रायटिंग चॉक बोर्ड ऑन रायटिंग किंवा पेन्सिल होल्डिंग हे एक्झाम्पल येतात कशाचे? फ्रिक्शनचे. चलो नेक्स्ट एक्झाम्पल. In in an object started moving. If an object started moving, it would never stop if there were no friction. Had there been no friction between the tires of the automobiles and the road, they could not be started or stopped or turned to change the direction of motion. You could not fix a nail on the wall or tie a knot. Without friction, no building could be constructed. ओके. तर फर्स्ट एक्झाम्पल बघू आपण की फोर व्हीलर. इम्पॉर्टंट आपल्याला आहे की आपल्या लाईफ मध्ये इम्पॉर्टंट आहे ऑटोमोबाईल्स. इम्पॉर्टंट आहेत ना, बायसिकल, टू व्हीलर, फोर व्हीलर, ट्रान्सपोर्ट, ट्रक्स इम्पॉर्टंट आहेत ना? Yes, आहेत. yes, sir. मग एक फोर व्हीलर आहे, ही फोर व्हीलर आहे त्याकडे असे फोर व्हील्स असतात आणि व्हीलचा कॉन्टॅक्ट अर्थ सोबत असतो. आपण जेव्हा ह्या अर्थ मध्ये फ्रिक्शन नसेल, म्हणजे ह्या टायर्स आणि अर्थच्या सरफेसमध्ये फ्रिक्शन नसेल, तर ते स्टार्टच होणार नाही. म्हणजे ते ऍक्च्युली काय होणार नाही, स्टार्ट होणार नाही. काय होणार नाही? स्टार्ट. ते स्लाइड Start. होतील. ते काय होतील? स्लाइड होतील. काय होतील? स्लाइड होतील. Slide. म्हणजे स्लाइड होतील तर ते मूव्ह करतील का पुढं? नाही. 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 नेक्स्ट पॉइंट म्हणजे फ्रिक्शन इम्पॉर्टंट आहे मूव्ह करण्यासाठी. ओके. फ्रिक्शन इम्पॉर्टंट आहे मूव्ह करण्यासाठी, पण जेव्हा आपण मोशन मध्ये आहोत तेव्हाही ते कोणाच्या कॉन्टॅक्ट मध्ये असतात? अर्थच्या कॉन्टॅक्ट मध्ये असतात. तिथे प्रॉपर एक स्लाइडिंग सेकंड, म्हणजे कोणत्या टाईपचं फ्रिक्शन असतं? स्लाइडिंग फ्रिक्शन असतं. असतंच ना? असतं. Yes, sir. आणि हे फ्रिक्शन प्रॉपर नसेल तर जो फोर व्हीलर वगैरे असतो तो काय नसतो? कंट्रोल मध्ये नसतो. काय नसतो? तो कधी काय होऊ शकतो? स्किड होऊ शकतो. काय होऊ शकतो? स्किड होऊ शकतो. स्किड होणं समजतं ना? Yes. फोर व्हीलर कन्स्ट्रक्ट कसं कर, तुला फोर व्हीलर परचेस करायचे, तू फोर व्हीलर कसं परचेस करणार, म्हणजे काय क्वालिटी बघणार? सर फर्स्टली मी त्याची स्पीड हे बघ आणि कसं असतं की फोर व्हीलर परचेस एक चांगलं मॅन्युफॅक्चर आहे, म्हणजे वर्ल्ड क्लास मॅन्युफॅक्चर. तुला माहिती असेल की फोर्ड आहे, मर्सिडीज बेंज आहे, आहेत ना, येस सर. लोंबार्डिनी आहे. हे वर्ल्ड क्लास ब्रँड आहेत. किंवा मग इंडियामध्ये टाटा आहे, महिंद्रा आहे वगैरे. तर ते आधी काय बघतात की ही जी फोर व्हीलर आहे, तर या फोर व्हीलर जेव्हा ट्रॅक वरती एका स्पीड मध्ये पडणार, एका फास्ट स्पीड मध्ये, फास्ट, तेव्हा ती जी फास्ट स्पीड मध्ये पडणार तेव्हा ती ट्रॅकला काय पाहिजे? कॉन्टॅक्ट होल्ड मध्ये पाहिजे. काय पाहिजे? होल्ड मध्ये पाहिजे. हो. का होल्ड मध्ये पाहिजे? तर त्यांचा ट्रॅक सोबतचा फ्रिक्शन असला पाहिजे. जेवढा चांगला फ्रिक्शन तेवढं गाडी कशी असते? कंट्रोल मध्ये असते. कशामध्ये? कंट्रोल्ड असते. कंट्रोल. कळला कन्सेप्ट? येस सर. जर तुझे प्रॉपर फ्रिक्शन नसेल, मग तू जेही मोठे बाईक्स बघत असेल, रेसिंग बाईक वगैरे, तर तुला एक एक्झाम्पल विचारलं की एक एक टू व्हीलर आहे बघ, टू व्हीलर मध्ये इंटरेस्ट आहे की नाही? येस सर. येस. तर टू व्हीलरचं एक टायर असतं ना, ते नॉर्मल टायरची थिकनेस एवढी असते.
आणि जे रेसिंग वगैरे टू व्हीलर असतात ना त्यांचं थिकनेस ना टायरचं एवढं असतं. Yes, sir. बरोबर. मग याच्याने काय Yes, होतं याच्याने सिंपल आहे. जे रेसिंग slowly. असतात ना त्यांना फास्ट मूव्ह करावं लागतं, फास्ट ब्रेक अप्लाय करावं लागतात आणि त्यांना कंट्रोल इम्पॉर्टंट असतो. काय असतो? कंट्रोल. Control. आणि कंट्रोल मॅक्झिमम कुठून क्रिएट होतो? तर फ्रिक्शन वरनं. जेवढा चांगला फ्रिक्शन तेवढा चांगला कंट्रोल. तेवढा लवकर ती स्टॉप होणार, तेवढा लवकर ती स्पीड नाही होणार. किती स्पीड मध्ये असलं तर ते टर्न चांगलं घेणार. हे डिपेंड करतं फ्रिक्शन वरती. तर फ्रिक्शन प्रॉपर असेल तर ऑब्जेक्ट प्रॉपर टर्न घेणार, फोर व्हीलर प्रॉपर तो कंट्रोल मध्ये येणार आणि तो लेनला सोडणार नाही, स्किड नाही होणार. Yes, sir. ठीक आहे. Yes, sir. चलो, तर ऑटोमोबाईल मध्ये इंडस्ट्रीमध्ये जायचं असेल आणि फ्रिक्शन तर इम्पॉर्टंट आहे. ऑब्विसली इम्पॉर्टंट. टायर्स हे डिझाईनच केले जातात कशासाठी? तर फ्रिक्शनसाठी. Yes, sir. म्हणजे चांगलं टायर म्हणजेच काय? तर ते चांगलं टफ आहे वगैरे नाही, ते चांगलं फ्रिक्शन क्रिएट करतं का? याला आपण चांगलं टायर म्हणतो. Yes, sir. इथे आहे की बिल्डिंग अ कन्स्ट्रक्शन विदाउट फ्रिक्शन नो बिल्डिंग विल बी कन्स्ट्रक्टेड. सिंपल. आता एक्झाम्पल, आता हे कशा प्रकारे तू जस्टिफाय करणार की प्रॉपर फ्रिक्शन नसेल तर बिल्डिंग कन्स्ट्रक्ट होणार नाही? म्हणजे तुला काय वाटतं कशा प्रकारे? म्हणजे Sir, एक बिल्डिंग कन्स्ट्रक्ट करायची आणि तिथे फ्रिक्शनचा रोल काय असेल? म्हणजे चांगलं बिल्डिंग एक प्रॉपर म्हणजे विदाउट फ्रिक्शन देर इज नो बिल्डिंग. कशा प्रकारे काय वाटतं तुला? sir, I think so. It opposes air or something. काय? Air, which flows. स्कूलमध्ये काही झालं नाही का? काही इथपर्यंत आला नाही का अजून स्कूलमध्ये? No, sir. ओके. सिंपल. हे बघा, आपण तुला बिल्डिंग क्रिएट करायची तर तू आधी काय करणार? हॅलो. Yes, sir. बिल्डिंग क्रिएट करायची आपल्याला तर आपण आधी काय करतो? फर्स्ट स्टेप काय असतं बिल्डिंग क्रिएट करण्यामध्ये? Base. बेस. करेक्ट. हा जो बेस असतो ना, हा बेस आपण काय करतो? एक ब्रॉड बेस बनवतो. म्हणजे मला जर एक बिल्डिंग बनवायची असेल, ठीक आहे, मला जर एक छोटी हाईटची बिल्डिंग बनवायची असेल तर मी एवढा बेस बनवणार. Yes, sir. मला थोडंसं हायटेड बेस, मला हायटेड बिल्डिंग बनवायची तर मी ना बेस पुन्हा इन्क्रीज करणार. Yes, sir. मला पुन्हा हायटेड बिल्डिंग बनवायची आहे, मी पुन्हा काय करणार? बेस इन्क्रीज करणार. करेक्ट आहे का? Yes, sir. असं होतं का? होईल लावण्य? Yes. Yes, असं sir. होतं ऍक्च्युली. का होतं असं? त्याला टू रिझन्स असतात लावण्य. जेवढं तुम्ही हाईट इन्क्रीज करणार किंवा ऍक्च्युली कन्स्ट्रक्शन करायचं म्हणजे काहीतरी एक वन फ्लोअरचा हाईट असणार ना. मग जेव्हा तो बेस बनवला जातो ना, तो बेस ब्रॉड का बनवला जातो? तर तो बेस काय करतो? तर कॉन्टॅक्ट क्रिएट करतो अर्थ आणि बिल्डिंग. Yes, sir. त्याच्यामध्ये अर्थ आणि बिल्डिंग मध्ये. Building. मग अर्थ आणि बिल्डिंग मध्ये का क्रिएट करायचंय कॉन्टॅक्ट? तर अर्थ आणि बिल्डिंग मधला कॉन्टॅक्ट काय करतो? एक स्टॅटिक फ्रिक्शन क्रिएट करतो. जेवढं चांगलं स्टॅटिक फ्रिक्शन, जेव्हा अर्थवेक येणार आहे, काय येणार आहे? अर्थवेक्स येणार आहे, तेव्हा तुमच्या बिल्डिंगला कोणता फ्रिक्शन स्टॉप करणार आहे मुवमेंट पासून? स्टॅटिक फ्रिक्शन. Static friction. म्हणजे तू जे म्हटलंय की एअर वगैरे, तर आता तुझं घराचं कन्स्ट्रक्शन आहे तर त्या तुला काय वाटतं त्या सिंगल किती फ्लोअरचं कन्स्ट्रक्शन आहे? 1 2 3 कसं आहे? 4, sir. हम्म. 3, 3, 3. 3. मग 3 जेव्हा floor. तू ज्या इंजिनियरने किंवा त्याने बनवलं असेल ना, त्याला जर तू क्वेश्चनिंग केलं की 3 फ्लोअरच्या हाऊसला तुम्ही एअरचं कन्सिडरेशन केलं का? तो क्लिअरली म्हणणार नाही, एअरमुळे प्रॉब्लेम येत नाही. तर तू त्याला डिस्कशन केलं ना, तू म्हटलं ना एअर वगैरे असं काहीतरी बोलणार तू आता. Yes, sir. तर एअरचा प्रॉब्लेम केव्हा? जेव्हा आपण 7 to 8 फ्लोअरच्या वरती जातो तेव्हा कुठेतरी आपण एअरला कन्सिडर करायला लागतो. घराच्या Yes. कन्स्ट्रक्शन मध्ये किंवा बिल्डिंग कन्स्ट्रक्शन मेजर जो रोल प्ले करतो तो म्हणजे अर्थ. अर्थ मध्ये जेवढ्या चांगल्या प्रकारे फ्रिक्शन क्रिएट होणार बिल्डिंगचं, तेवढ्या चांगल्या प्रकारे तो अर्थक्वेकला काय करणार? बॅलन्स करणार. किंवा अर्थ मधल्या ज्या मुवमेंट होतात ना, त्यामुळे आपलं जे बिल्डिंग असतं ना ते खाली जाणार नाही. अर्थ मध्ये फ्रिक्शन जास्त असेल तर ऑब्जेक्ट मूव्ह करतो का? No, sir. फ्रिक्शन जास्त असेल तर ऑब्जेक्ट मूव्ह करणार का?
नाही. नाही. मग बिल्डिंग कसं असायला पाहिजे? बिल्डिंग असं असायला पाहिजे, मूव्ह व्हायला नको. म्हणजे येस सर. फ्रिक्शन काय असलं पाहिजे? जास्त. कोणासोबत असलं पाहिजे? एअर सोबत नाही, अर्थ सोबत. अर्थ सोबत जर फ्रिक्शन जास्त असेल बिल्डिंगचं, तर ऑब्व्हियसली बिल्डिंग मूव्ह करणार नाही. म्हणजेच बिल्डिंग क्रिएट करायची असेल तर आधी इंजिनियरला डिसाईड करावं लागतं की केवढ्या टाईपचं फ्रिक्शन आपल्याला क्रिएट करायचंय की ते बिल्डिंगला प्रॉब्लेम येणार नाही. समजलं? येस. येस सर. नेक्स्ट. On the other hand, friction is an evil too. It wears out the materials whether they are screws, ball bearings, or soles of shoes. You must have seen worn out steps of foot over bridges at railway stations. Uh, on other hand, the friction is an evil too. It wears out the material, whether they are screw, ball bearings and shoes. सिंपल आहे की आता इथे काय काय माहिती आहे आपल्याला. इव्हिल म्हणजे काय? इथे फ्रिक्शन आपल्याला लॉस क्रिएट करतं. इथपर्यंत तर फायदा झाला ना आपल्याला. फोर व्हीलर डिझाईन, Yes, कन्स्ट्रक्शन डिझाईन, पेन, बॉल पेन, मॅस्टिक. माहिती मॅस्टिक मध्ये फ्रिक्शन नसेल तर ऑब्व्हियसली तिथे काय होत नाही, फायर जनरेट होत नाही. इम्पॉर्टंट आहे. yes, पण इव्हिल म्हणजे काय? जिथे लॉस होणार, म्हणजे जे आपण शूज वगैरे असतात त्याचे सोल्स काय होतात, काही वेळाने इरोड होतात किंवा काय होतात, विअर होतात, विअर अँड टिअर होतात, वर्न आउट होतात. का? ड्यू टू द इंटरलॉकिंग बिटवीन द अर्थ सरफेस अँड अवर शूज. आपण त्या yes, इंटरलॉकिंगला काय करतो, मस्क्युलर फोर्स लावतो आणि पुढे पुढे जातो, तर ते इंटरलॉकिंगमुळे ते विअर आउट होतात ना. yes, sir. यस. मग शूज आपण चेंज का करतो? बिकॉज ऑफ द विअर आउट ड्यू टू द फ्रिक्शन. लॉस मेकिंग आहे. बेरिंग असतात असतात ना, म्हणजे फॅन मध्ये बेरिंग, बेरिंग मशीन मध्ये बेरिंग, कूलर मध्ये बेरिंग. नाव ऐकलं का बेरिंग? Yes, sir. काय असतात बेरिंग? Sir, it is used in bicycles or in the spinners. It is बेरिंग used. ते बेरिंग हे अशा प्रकारचे मेकॅनिकल डिव्हाइसेस असतात. ते रोलिंग जो ऑब्जेक्ट असतो ना त्याला होल्ड करतात. Yes, sir. जोही ऑब्जेक्ट मूव्ह करतो, फॅन रोल करतो, त्याला होल्ड करण्यासाठी बेरिंग लागतात. बायसिकल मध्ये जो ऍक्सल असतो त्याला होल्ड करण्यासाठी बेरिंग्स लागतात. जोही ऑब्जेक्ट होल्ड करायचा आहे, रोटेटिंग ऑब्जेक्ट, त्याला होल्ड करण्यासाठी बेरिंग्स लागतात. मग बेरिंग्स मध्ये बॉल्स असतात आणि मोस्टली बॉल्स वर्न आउट होऊन काय होतात, फ्रिक्शन होऊन विअर आउट होऊन जातात. काही स्क्रू असतात, ते स्क्रू आपण जसं त्याच्यामध्ये फ्रिक्शन क्रिएट होतं ते काय होतात, वर्न आउट होतात. स्क्रू माहितीत ना. Yes, sir. मग इथे आपला काय होतो, लॉस होतो. ऍक्च्युली काय होतो, लॉस होतो. Lost. Yes, sir. नेक्स्ट. Friction can also produce heat. Vigorously rub your palms together for a few minutes. How do you feel when you strike a matchstick against the rough surface? It catches fire. सिंपल आहे की आपण सेकंड थिंग बघू, फ्रिक्शन पुन्हा काय क्रिएट करतो, तर हीट क्रिएट करतो. जसं मॅस्टिक असतं, मॅस्टिक वरती आपण काय करतो, एकदम मॅस्टिकला स्ट्राईक करतो विथ अवर हँड अँड दॅट रफ सरफेस अँड दॅट क्रिएट फायर. म्हणजे फ्रिक्शनमुळे काय जनरेट होतो, हीट होतो. आणि तो फायर स्टिक काय करतो, तो मॅस्टिक काय करतो, एकदम फायर काय करतो, कॅच करतो. बरोबर. Yes, sir. नेक्स्ट. You might have observed that the jar of a mixer becomes hot when it is run for a few minutes. You can cite various other examples in which a friction produces heat. In fact, when a machine is operated, heat generated causes much wastage of energy. We shall discuss the ways of minimizing friction in the following section. कधी मिक्सर यूज केलेला आहे? Yes, sir. यस. मिक्सर मध्ये आपण जे ऑब्जेक्ट टाकतो, जे काही ग्राइंडिंग करण्यासाठी किंवा कश करण्यासाठी टाकतो, ते कोल्ड असतात. पण मिक्सर वरनं काढल्यानंतर ते कसे झालेले असतात, हॉट झालेले असतात. बरोबर. Yes, sir. का झालेले असतात? कारण तिथे ब्लेड असतात आणि तो जो सर्व थिंग असतो तो काय होतो, एकमेकावरती काय होतो, कॉन्टॅक्ट मध्ये मूव्ह करतो. म्हणजे तिथे काय होतो, हीट जनरेट होतो. तर फ्रिक्शन काय क्रिएट करतो, हीट जनरेट करतो. तर हे तर सिम्पल एक्झाम्पल आहे. पण इम्पॉर्टंट एक्झाम्पल काय तर आपल्याकडे मशीन्स असतात. कोणकोणते मशीन बघितले? ट्रॅक्टर बघितले, फोर व्हीलर, ट्रक्स. Yes, sir. यस. काय होते तिथे हीट जनरेट होतं का? यस, होतं. टू व्हीलर, फोर व्हीलर. Yes. हे काय होतं, तर त्यातले जे पार्ट असतात ते एकमेकावरती काय करतात, रब करतात. कॉन्टॅक्ट मध्ये काय करतात, मूव्ह करतात. करतात ना. Yes, sir. यस.
मग ते एकमेकावरती मूव्ह करतात म्हणजे काय करतात, त्यांच्यामध्ये इंटरलॉक बनतात, पुन्हा ते ब्रेक होतात, इंटरलॉक बनतात, ते विअर टिअर होतात, काही वर्षांनी मशीनचे पार्ट आपण चेंज करतो. कोणामुळे करतो? फ्रिक्शन. येस सर. तर फ्रिक्शन, तू कोणत्याही मशीन ऑपरेटरला विचारलं की हीट जनरेट होते का, तो म्हणणार यस. कोणतं मशीन घ्यावं ज्यामध्ये हीट काय असणार आहे, लेस असणार आहे, असं होणार ना. येस सर. मग हीट लेस केव्हा होणार, जेव्हा फ्रिक्शन कमी होणार. हीट लेस होणार म्हणजेच काय होणार, आपला वेस्टेज ऑफ एनर्जी काय होणार, कमी होणार, म्हणजे फ्युएल कमी लागणार. मग येस फ्युएल सर. कमी लागायचं असेल तर हीट कमी जनरेट व्हायला पाहिजे, हीट कमी जनरेट व्हायला पाहिजे म्हणजे फ्रिक्शन कमी झालं पाहिजे. मग आपण तिथे सोल्युशन काय काढलं, तर आपण मशिनरीमध्ये ऑइल्स यूज करतो. काय करतो? ऑइल्स. मशिनरीमध्ये ऑइल असतात का? येस सर. येस. का असतात मग? सेम थिंग. जे रबिंग सर्फेसेस आहेत ते एकमेकांमध्ये इंटरलॉक होतात, बरोबर. आणि त्यांच्यामध्ये एक फिल्म क्रिएट करण्यासाठी, काय करण्यासाठी? फिल्म क्रिएट करण्यासाठी. हॅलो. येस सर. यस. मग जेही मशिनरीमध्ये ऑइल्स वापरतात त्यांच्याकडे तुझं रिझन असलं पाहिजे, धिस ऑइल और lubricant create a film between two interlocking surfaces and minimize the force of friction that reduces the generation of heat and wear and tear between the two contacting surfaces. येस सर. चलो, इन्क्रीजिंग अँड रिड्युसिंग द फ्रिक्शन. मग आता आपल्याला फ्रिक्शन इन्क्रीज करायचंय, डिक्रीज करायचंय. इन्क्रीज का करायचंय? कारण फ्रिक्शन जे असतं ते काही इम्पॉर्टंट थिंग मध्ये आपल्याला इम्पॉर्टंट आहे, म्हणजे जसं ऑटोमोबाईल मध्ये इम्पॉर्टंट आहे, बरोबर ना. येस सर. कन्स्ट्रक्शन मध्ये इम्पॉर्टंट आहे, तर आपल्याला तिथे इन्क्रीज करायचंय. टायर्स मध्ये इम्पॉर्टंट आहे, आणि रेड्यूस कुठे करायचंय? मशीन्स मध्ये. येस सर. येस. मग इन्क्रीजिंग अँड रेड्युसिंग फ्रिक्शन मध्ये चला आपण पॉइंट्स मग क्लिअर करू. चलो काय काय, चला फास्ट वाचायचे. As we have seen in the previous section, friction is desirable in some situations. Have you ever thought why the sole of your shoe is broad? It is done to provide the shoes better grip on the floor so that you can move safely. Similarly, the treaded tires of cars, trucks, bulldozers provide better grip with the ground. ओके. तर लावण्य, आपण शूज घ्यायला जातो तेव्हा शूज मध्ये आधी काय बघतो, तर आपण हुशार पर्सन ज्याला फिजिक्स कळतं तो आधी फ्रिक्शन जास्त करणार असे ऑब्जेक्ट बघणार. तो शूज मध्ये हे बघणार की शूज मध्ये बेटर ग्रीप आहे का बॉटम साईडला, बघणार ना. Yes, sir. तो हे बघणार का तो बाहेरून कसा दिसतोय, नाही, तो बॉटम साईडने आधी चेक करणार की त्यावरती काही पॅटर्न्स आहेत का, ग्रिप चांगलं मिळणार का, म्हणजे फ्रिक्शन इन्क्रीज होणार का. सेकंड थिंग, Yes, चांगला ऍक्च्युली मेकॅनिकल पर्सन आहे किंवा ज्याला नॉलेज आहे फिजिक्सचं, जो जेव्हा टायर परचेसला जाणार तेव्हा तो काय करणार, प्रॉपरली थ्रेड्स, म्हणजे याला थ्रेड्स म्हणतात, काय म्हणतात, थ्रेड्स किंवा पॅटर्न म्हणतात. तो टायर असं yes, चूज करणार बुलडोजर साठी किंवा मोठमोठ्या मशीनसाठी की त्यांना प्रॉपरली काय असणार, ग्रिप्स असणार. great. प्रॉपर ग्रिप मीन्स प्रॉपर फ्रिक्शन, प्रॉपर फ्रिक्शन मीन्स प्रॉपर रिझल्ट. Yes, sir. चलो नेक्स्ट वाचायचं. We deliberately increase friction by using brake pads in the brake system of bicycles and automobiles. When you are riding a bicycle, the brake pads do not touch the wheels. But when you press the brake lever, these pads arrest the motion of the rim due to friction. The wheel stops moving. You might have seen that kabaddi players rub their hands with soil for a better grip of their opponents. Gymnasts apply some core substance on their hands to increase friction for better grip. यस, In स्टॉप some करायचं. situations, आता इथे अनदर एक्झाम्पल्स आहेत, जसं की ऑटोमोबाईल मध्ये बायसिकल, ते तर एव्हरी स्टुडंटला माहिती असतं काय. बायसिकल मध्ये आपल्याला माहिती की अशा प्रकारचे 2 ब्रेक पॅड असतात आणि त्यांना आपण काय करतो, त्या टायर मध्ये कंट्रोल करतो असतात ना, ते अप्लाय करतात फोर्स, फ्रिक्शन क्रिएट करतात that's correct. जेव्हा आपण ब्रेक अप्लाय Yes, करतो, त्याला ब्रेक पॅड म्हणतो. जेवढे चांगले ब्रेक पॅड असणार, जेवढं चांगला कॉन्टॅक्ट तेवढा चांगला ब्रेक अप्लाय, बरोबर. yes, sir. यस. सेकंड, जे कबड्डी प्लेयर असतात, ऍक्च्युली ते कबड्डी प्लेयर काय करतात, सॉइलला काय करतात, आपल्या हातावरती रब करतात. सॉइल जेवढं असणार तेवढं ते रफ होणार आणि ते दुसऱ्याच्या बॉडीला काय करणार, इंटरलॉक करणार आणि चांगलं ग्रिप पकडणार. जिम्नॅस्टिक जे असतात ते पोरस असं व्हाईट कलरचं मटेरियल हाताला लावतात, बघितलं कधी. Yes, sir. बघितलं. ते का करतात, कारण त्यांच्या हाताने डायरेक्टली ग्रिप घेतलं तर त्यामध्ये ऑइली सबस्टन्स असतात आणि ते स्लाइड होतात. कोरस सबस्टन्स काय करतात, ग्रिप क्रिएट करतात, फ्रिक्शन क्रिएट करतात. जेवढं चांगलं फ्रिक्शन तेवढं चांगलं मुवमेंट. Yes. नेक्स्ट. In some situations, however, friction is undesirable.
and we would want to minimize it. Why do you sprinkle fine powder on the carom board? You might have noticed that when a few drops of oil is poured on the hinges of a door, the doors move smoothly. A bicycle and the motor mechanic uses grease between the moving parts of these machines. In all the above cases, we want to reduce friction in order to increase efficiency. When थांबायचं. oil grease or तर लावण्य सिंपल आहे की आपण कॅरम बोर्ड खेळताना एक फाईन पावडर यूज करतो तर फ्रिक्शन कमी करण्यासाठी. डोअर्स मध्ये जे हिंजेस असतात आपण तिथे ऑइल अप्लाय करतो. जे मशिनिस्ट असतात मेकॅनिकल पर्सन ते ग्रीस यूज करतात मुव्हिंग पार्ट मध्ये. बरोबर ना? yes, sir. Yes. म्हणजे तिथे काय करायचं असतं तर आपल्याला फ्रिक्शन कमी करायचं असतं. म्हणजे फ्रिक्शन मी जेवढं फ्रिक्शन इन्क्रीज केल्यानंतर आपलं इफिशियन्सी काय होतं डिक्रीज होतं. Yes, sir. मग फ्रिक्शन डिक्रीज इफिशियन्सी इन्क्रीज. नेक्स्ट रीड कर. Friction in order to increase efficiency. When oil, grease, or graphite is applied between the moving parts of machine, a thin layer is formed there and moving surfaces do not directly rub against each other. Interlocking of irregularities is avoided to a great extent. Movement becomes smooth. The substances which reduce friction are called lubricants. In some machines, it may not be advisable to use oil as lubricant. An air cushion between the moving parts is used to reduce friction. ओके. मग इथे लावणं लास्ट पॉइंट आहे की ऍज वी इन्क्रीज इफिशियन्सी आपल्याला इफिशियन्सी इन्क्रीज करायचं असेल फ्रिक्शन डिक्रीज करावं लागतं. मग आपण ऑइल Yes. ग्रीस आणि ग्राफाईट म्हणजे काय जे पेन्सिल मध्ये असतं ब्लॅक कलरचं त्याला ग्राफाईट म्हणतात. जे मशीनचे मुव्हिंग Yes. पार्ट आहेत त्यांच्यामध्ये आपण ते पेन्सिल मधलं ग्राफाईट ग्रीस किंवा ऑइल काही पुट करतो. ते त्या रबिंग सरफेस मध्ये काय करतात अशा प्रकारचं एक लेअर तयार करतात आणि इंटरलॉकिंग काय करतात अवॉइड करतात. ग्रेटर एक्सटेंट इंटरलॉकिंग तर होणारच ना. कॉन्टॅक्ट होणार म्हणजे इंटरलॉकिंग होणारच पण लेस एक्सटेंट मध्ये कमी होणार. ठीक आहे. मग मोमेंट चांगल्या Yes. प्रकारे स्मूथ होणार फ्रिक्शन कमी होणार आणि इफिशियन्सी इन्क्रीज होणार. मग जे सबस्टन्स द मोमेंटला काय करतात फ्रिक्शन रिड्यूस करतात त्यांना आपल्याला म्हणायचंय लुब्रिकंट. मग ऑइल असेल ग्रीस असेल ग्राफाईट यांना आपण म्हणतो लुब्रिकंट. ठीक आहे. Yes, sir. काही मशीन्स मध्ये Yes. आपण ऑइल वगैरे लुब्रिकंट युज करत नाही मग तिथे एअर ऍज अ कुशन म्हणून युज करतो. मग आपण तिथेही म्हणतो की एअर ऍज अ लुब्रिकंट. ओके. Yes, sir. किंवा त्याला आपण क्वेश्चन म्हणतो मेस्टली. ते 2 पॉइंट रीड Yes. करायचे आणि स्टॉप करायचं. Yes, sir. Can we reduce friction to zero by polishing surfaces or using large amount of lubricants? Friction can never be वाचायचं. friction Friction can never be entirely eliminated. No surface is perfectly smooth. Some irregularities are always there. हे बघ इथे एक्झाम्पल आहे की फ्रिक्शन झिरो होणार का नाही कारण कोणताही सरफेस काय आहे स्मूथ नाहीये त्यामध्ये इरेग्युलरिटी असणार आणि त्या इरेग्युलरिटीमुळे ते काय होणार इंटरलॉक होणार आणि तिथे फ्रिक्शन होणारच. म्हणजे फ्रिक्शन हे मिनिमाइज झिरो करता येत नाही ते कमी करता येत. Yes, तर sir. इथे नोट्स बनवायच्या इथपर्यंत आणि ग्रुपवर टाकायच्या कधीपर्यंत मिळणार. Sir, उद्यापर्यंत. यस प्रॉपरली नोट्स मार्क करायच्या व्हिडिओ पुन्हा बघायचा आणि त्यानंतरच नोट्स बनवायच्या. ठीक आहे. Yes, sir. यस ओके. आणि उद्या मी तुला काही शॉर्ट क्वेश्चन्स देणार टेस्ट आणि ते सॉल्व्ह करायचं. Yes, sir. उद्या टेस्ट असणार एक टेस्ट असेल तुझी. Yes, sir. चलो थँक्यू. Yes, sir. Bye, sir.